महाराष्ट्राच्या राजकारणात नवी नांदी सुरू झाल्या। उद्धव आणि राज ठाकरे निमणे मराठी भाषा आणि मराठी मनशाच्या मुद्द्याचेर वट्ट 20 वर्सां उपरांत एकठांय आयले। आमी एकठांय आयले ते एकठांय रावपा खातीर म्हूण उद्धव ठाकरेन जाहीर केले। जे बाळासाहेब ठाकरेक जमूंक ना ते देवेंद्र फडणवीसान घडोवन हाडले म्हूण राज ठाकरेचो टोमणो। भाजप हो वापरा आणि फेकून द्या ह्या तत्वाचेर चलपी पक्ष। आता आमी दोगूय तुमकां भायर आयतात म्हूण भाजपाक शिटकावणी। मुंबईच्या वर्ली डोम वाठारात विजयी मेळाव्यात राज आणि उद्धव ह्या दोगांचे मनोमिलन पळोवपाक मेळ्ळे। ह्या वेळार दोगांय ठाकरेंच्या फॅमिली सयत दोनूय पक्षाचे फुडारी तशेंच सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड आणि हेर पक्षीय फुडारी हाजीर आशिल्ले। कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे। आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत। जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही। खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती, आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा। माझ्या मराठीकडे, माझ्या महाराष्ट्राकडे वेडावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी। मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडंसं भाषेला डिवचून बघू। महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू। कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं, मुंबईला हात घालून दाखवावं। त्या मजाक वाटला काय? पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो आनाजी पंतांनी दूर केला। आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये। एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी। आणि मला कल्पना आहे, आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत। कोण लिंब कापतंय, कोण टाचण्या मारतंय, कोण गावी जाऊन अंगारे दुपारे करत असेल, रेडे कापत असतील। त्या सगळ्यांना सांगतो, या सगळ्या भोंदूपणा विरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्या समोर उभे ठाकलेलो आहोत। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।